नमस्ते, मी सांडग्याची भाजी बनवते. त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. हा बटाट्याचा किस आहे. मी गेल्या वर्षी सुकवलेला आहे बटाट्याचा किस. ते तुम्हाला मी दाखवते. हा बघा, आपण उन्हाळ्यामध्ये जे आपण वाळवण्याचे जे प्रकार करतो ना, ते अशा टायमाला उपयोगाला येतात. आणि समजा बटाट्याचा किस नसेल कोणाकडे तर बटाट्याचा किस नसेल तर आपण कच्चा बटाटा किसून घ्यायचा. मी मसूरची डाळ 1 वाटी घेतली आहे. ती रात्री भिजत ठेवली होती. ही चांगली भिजली आहे बघा. त्यासाठी हा बटाट्याचा किस घेतलाय. आपल्याला थोडासा कोबी घेतलाय, बेसन घेतलाय 2 चमचा, आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, आपल्याला 1 चमचा मसाला घ्यायचा आहे, अर्धा चमचा हळद घ्यायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलाय, तेल घ्यायचं आहे. आणि हा आपल्याला मसाल्यासाठी वाटण, 1 कांदा घेतलाय, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं खोबरं, हे लसूणच्या पाकळ्या थोड्याशा, थोडा आल्याचा तुकडा, 1 टोमॅटो घेतलाय. आणि हे आपल्याला 4-5 पाकळ्या लसूणच्या फोडणीला घेतले आहेत. म्हणजे आपल्याला आहे ना गावच्या प्रकारचं जेवण बनवायचं आहे. आता तुम्ही म्हणाल मी सांडग्याची भाजी बनवते म्हटल्यावर इथे सांडगे दिसत नाही तुम्हाला, पण मी तुम्हाला ना झटपट सांडगे बनवून पण दाखवणार आहे. तर आपल्याला उन्हात सुकवायचे, आता आपल्याला उन्हात आता यंदा तर सुकवायला भेटत नाही, तर आपण घरामध्ये पण अशा ना झटपट सांडगे बनवू शकतो. त्याच्यासाठी मी आता ही मसूरची डाळ, आता तुम्हाला याचे मी सांडगे बनवून दाखवणार आहे. पहिले डाळीतलं पाणी काढून टाकते. डाळ भिजवताना पहिली स्वच्छ डाळ धुवायची, त्याच्यानंतर चांगल्या पाण्यामध्ये भिजत ठेवायची. ही डाळ आता आपल्याला वाटून घ्यायची आहे मिक्सर मध्ये. त्याच्यामध्ये पाणी नाही अजिबात टाकलंय, सुकीच वाटायची आहे. ही आपली जाड डाळ राहते ना, ही एकदा चमच्याने सारखी करून घ्यायची. डाळ वाटून झाले. ते पहिलं आहे ना, हे मिश्रण मी तयार करायच्या आधी पाणी तर गरम करायला ठेवते. पाणी आपल्याला उकळी यायला पाहिजे, कारण आपल्याला सांडगे शिजवायचे आहेत, वाफ लावायची आहे. आता हे चाळून घेतले, त्याला थोडं तेल लावते. बटाट्याचं पाणी काढलं ना? हा, बटाटे पाण्यात ठेवली होती ना, कारण तो किस सुका असतो ना, म्हणून पाण्यात ठेवायचा. आपण पहिला पाण्यात ठेवून घ्यायचा. आता याच्यामध्ये मी कोबी टाकते. हे जरा आहे ना चुरून घेते, कारण का बटाट्याचा किस सुका असतो ना. आता बटाट्याने कोबी घेतलाय चुरून, त्याच्यामध्ये थोडे थोडे मसाले टाकते. थोडं टाकते म्हणजे आपल्याला वडीमध्ये कसं सांडग्यामध्ये टेस्ट पाहिजे ना, त्याच्यासाठी थोडं मसाला आणि मीठ टाकायचा वडीमध्ये टेस्ट येण्यासाठी. आणि थोडी डाळ आहे ना, हे थोडा डाळीचं मिश्रण थोडा ग्रेव्हीसाठी ठेवायचा. आता हे आपले सांडगे तयार झाले. म्हणजे हे आता समजा आपण असे उन्हात सुकायला ठेवले ना, असे वड्या, तर 2 दिवसात सुकतात. हे बघा, असे वडी जर उन्हात ठेवली तर सुकते. त्यासाठी आहे ना जरासा आहे ना थोडासा मी बेसन घेते. आपण नाही घेतला तरी चालेल, पण जरा थोडासा बाइटिंग साठी घ्यायचा, कारण आपल्याला आहे ना वाफेला लावायचे. आणि मसूरची डाळ आहे ना एवढी चिकट नसते. आपल्याला असे गोळे बनवून घ्यायचे का? हा, म्हणजे सांडगे. सांडगे आता मी मोठे मोठे करते. तुम्ही असे चाळण मोठी असेल ना, तर तुम्ही छोटे छोटे पण करू शकता. की आपल्याला लगेच भाजी बनवायची, आपली रोज रोज मसूरची डाळ अख्खी अशी खायला कंटाळा येतो ना, तर आपण मसूरच्या डाळीचे असे कोफ्ते बनवायचे सांडगे, आणि आपण भाजी बनवायची. हे आपले सांडगे बघा. आता आपले कसे घरात आता लगेच बनवायचे आहेत. आता मला कसं मी मोठे मोठे केले, तुम्ही आता एवढे आहे ना छोटे छोटे करू शकता, असे एकदम बारीक, ते पण मोठ्या चालणीमध्ये. आता हे पाणी पण इथे उकळायला आलंय. आता त्याच्यावरती मी चाळण ठेवते. आणि हे आपल्याला आहे ना 10-15 मिनिटं उकळून घ्यायचे आहेत, म्हणजे वाफ लावून. जसे आपण मोदक शिजवतो ना, तसे आपल्याला शिजवायचे आहेत. आपल्याला शिजले का नाही ते आपण झाकण खोलून बघितलं ना, किती समजतं, त्याचा कलर चेंज होतो. आता मी तोपर्यंत आहे ना इकडे मी मसाला आपला भाजून घेते. आणि हे आपलं भांड्यामध्ये जे पाणी आहे ना, हे आपण नंतर आपल्याला ग्रेव्ही मध्ये घ्यायचं आहे. आता आपला इथे तवा पण तापलाय, थोडासा नावाला तेल टाकलाय. आता त्याच्यामध्ये हा मसाला आपला भाजून घ्यायचा. कांदा, आलं आणि लसूण पहिला भाजून घ्यायचा. लालसर करायचा का? हा, थोडा लाल करायचा. नंतर खोबरं, टोमॅटो भाजायचा. आता प्रत्येक समजा आपल्या भाजीमध्ये आहे ना, आपल्याला भाजी, आमटी, कडधान्याची बनवायची असेल ना, तर हा असाच मसाला घ्यायचा. अशा मसाल्याला एकदम छान आपल्या कोकणातल्या म्हणजे रत्नागिरीतल्या पद्धतीचं जेवण. कांदा खोबऱ्याचं. कांदा असा चांगला फ्राय झाला ना थोडा, की त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं आणि टोमॅटो टाकायचा. मसाला भाजतोय बघ. तुला तोपर्यंत सांडगे दाखव का कसे शिजले. पण त्याला 15 मिनिटं बंद ठेवायचे ना? 10-15 मिनिटं आपण उघडून बघायची. जरा कलर चेंज झाला ना चांगला,
मग हलवायचा गॅस. दाखवू का तुला? नको. कलर चेंज झाला कसला? त्याचा दाखवते ना, कलर चेंज झाला तो बघ ना सांडग्याचा. हे बघ है ना, मी का नको दाखवायला बोलतो कारण त्याची वाफ जाईल. वाफ जाते. मग असं काय प्रॉब्लेम नाही. आता टोमॅटो टाकते. टोमॅटो भाजायचा का माहितीये, मग आपल्याला ग्रेव्ही आपण फ्राय करतो ना, मग फ्राय करायची गरज नाही. आता इकडे आपण टोमॅटो घेतो म्हणून गावाला कुठे तेव्हा टोमॅटो भेटत होते. कांदा, खोबरा, लसूण हेच आपला मसाला. कोथिंबीर नाही, टोमॅटो नसायचं कधी. मसाला आपला भाजत आलाय तर गॅस बंद करते. आपला तवा गरम असतो ना, पहिलाच गॅस बंद करायचा आणि ढवळत राहायचं सारखं थोडं थंड होईपर्यंत. आणि आम्हाला या तव्यापर्यंत पण कमेंट येतं या तव्याचं नाव आहे भिड्याचा तवा. हे भिड्याचा तवा आहे आणि याच्यामध्ये जेवण चांगलं बनतो. मडक्याच्या जेवणासारखं जेवण लागतो आणि ह्याला तेल पाणी जास्त नाही लागत. तर एवढंच आपला भिड्याचा तवा घासून झाला ना की पुसून साफ करून ठेवायचा. सुक्या कपड्याने पुसून ठेवायचा, मग त्याला जंग येत नाही. कुठे भेटतो, कसा भेटतो, कितीला भेटतो, त्याचे काय करायचं काय नाही करायचं आम्ही एक वेगळा नंतर व्हिडिओ बनवू. मसाला आपला छान भाजलाय बघा. आता काढते थंड करायला ठेवते, तोपर्यंत आपले सांडगे पण तयार होतील. आता मसाला आपला थंड झाल्यावरच वाटायचा, गरम गरम मिक्सर मध्ये वाटायचा नाही. आपल्याकडे आता 15 मिनिटं झालेत. हा, आणि आपण 10 मिनिटं शिजवलं तरी पण चालेल. 10-15 मिनिटं शिजवायचे ना. हा, करून आता दाखवा. मी गॅस बंद करते पहिला. हे बघ. आता हे आपल्याला आहे ना खाली काढून ठेवायला पाहिजे. आपल्याला पहिला मसाला वाटून घेते. मसाला पण आपला थंड झाला. हे आहे ना आपल्या डाळीची पेस्ट आहे ना ग्रेव्हीसाठी ठेवलेली, ती पहिली काढून घेते आणि या भांड्यामध्ये आपल्याला मसाला वाटायचा आहे. त्या गॅसवर काय ठेवलंयस तू? त्या गॅसवर भात ठेवलाय. आज भात, अदनो चपाती. भाताला तोड आलाय. आता भात होऊ दे आरामात, तोपर्यंत मी इथे वाटून घेते. थोडं पाणी टाकते पहिला. आपल्याला चांगली पेस्ट करून घ्यायची आहे बारीक वाटून. सांडगे आपले थंड व्हायला पाहिजे. उतरून घेते खाली. हे गरम गरम असतात ना तेव्हाच काढून घ्यायचे ताटामध्ये. झालं ना, आपल्या चवाला पण झालं, भाजीची गरज नाही. आता आपण डाळीमध्ये कसं बटाटा वांग टाकतो ना, तसं प्रकार झाला. हा, तसंच आहे. आपल्याला मसूरची डाळ म्हणतो ना आपण, काय रोज रोज मसूरची डाळ. तर मसूरच्या डाळीचे पण प्रकार असे बनवता येतात, आपल्याला माहिती नसतात. आता आपल्याला असा एक टोप घ्यायचा आणि टोपामध्ये सर्व मिश्रण एकत्र करायचं. वाटप वगैरे सगळं जे आपल्याला काय आता फोडणी द्यायची आहे ना, ते सगळं एकत्र करायचं. त्या भांड्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. किती मसाला असतो बघा भांड्याला. सर्व आपलं पुसून घ्यायचं. हा, सर्व असं पुसून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे. आपल्याला एक चमचा 1.25 चमचा मसाला घ्यायचा. अर्धा चमचा हळद, म्हणजे अर्धा चमचा हळद घेतली आहे. आता आपल्याला लसूण चिचून घ्यायची आहे. आपलं तेल तापलंय. आता त्याच्यामध्ये ही लसूण टाकायची आणि झाकण ठेवायचा. आता हे तुम्ही आहे ना अशा पद्धतीने जेवण करून बघा आणि त्याचा स्वाद बघा तुम्ही. आणि थोडा आता गॅस बारीक करायचा. आपला भात इकडे झालेला आहे. गॅस बंद करते. आता समजा आपल्याला एकदम ओतायला भेटला नाही ना, तर आपण काय करायचं, असं 1 चमचा घ्यायचा आणि असा ओतायचा आणि लगेच झाकण ठेवायचा. समजलं? पूर्ण ओता आहे ना, पण पूर्ण ओतला असं तसं पटकन वाटतो ना, आपल्याला भीती वाटते. आता हे आपल्याला सगळं ओतायचं आहे बघ. आता मी त्याच्यामध्ये हे ओतते. आणि जर तुम्ही नवीन असाल ना तर हे चमचा जरा बाजूला पकडून होता, म्हणजे चमचा काढून होता तुम्ही. मी असंच पकडला ना. हा, तुला तू एक्सपिरियन्स आहे म्हणून तुला ते जमलं. मी जेव्हा सुरुवातीला जेव्हा केलं होतं ना, तेव्हा हे जेव्हा केलं तर ते सररायला लागलेलं. चमचा घसरला असेल. हा, तुम्ही चमचा काढा आणि मग तुम्ही हे होता त्याच्यात. आता ते आपल्याला भातावर पाहिजे, चपातीवर पाहिजे, कसं पाहिजे. पण सांडग्याची भाजी आहे ना आपल्याला तपतपीत करायची असते. म्हणजे जर नवीन कोण शिकत असेल तर असं होतं. असं होतायचं. म्हणजे पप्पू बोलतो मी चमचा सकट असा पकडला ना, असा पकडला तर ते सरू शकतं. आता आपण चमचा असा बाहेर काढायचा आणि असा टोप पकडायचा. आता आपली फोडणी देऊन झाली आहे. अशी ह्याला आता फोडणी म्हणतात आणि तडका बोलतात. मम्मीने इकडे पूर्ण 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे इकडे. हा, 1 ग्लास ना, म्हणजे पाण्यावर हिसाब नाही. आपल्याला जसं पाहिजे तसं घ्यायचं आहे. जशी थिकनेस पाहिजे तशी लिक्विड पाहिजे तसं. हा, हे बघ. आता मी ते ढवळते बघ.
अजून आपली ती डाळ वाटलेली डाळ टाकलेली आहे त्याच्यामध्ये, ते शिजायची आहे. आता याला चांगली आहे ना 5 मिनिटं उकळी यायला देते. आता थोडं झाकण ठेवते जरा, म्हणजे आता पाणी होतलंय ना, थोडं 2 मिनिटासाठी असं ठेवायचं. नंतर आहे ना झाकण काढून ती उकळी यायला द्यायची 3 मिनिटं. हा, पण जेवढं झाकण ठेवणार ना तेवढा स्वाद आहे ना त्याचा त्याच्यामध्येच राहणार लसूणचा. मुरणार. हा, आपल्या 2 मिनिटं झाली झाकण मारून. बघा चांगलं उकळी आली आहे. आता तुम्हाला एकदा मी ढवळून दाखवते. एकदम छान सुगंध आलाय का? हा ना. आता पहिले याच्यामध्ये मीठ टाकते. मीठ आपण चवीपुरतं टाकायचं. गरम मसाला टाकते. गॅस थोडा आता बारीक करते आणि त्याच्यामध्ये हे सांडगे टाकते. सांडगे काय जास्त शिजायची गरज नाही, कारण ते शिजलेले आहेत ना, फक्त जरा त्याच्यामध्ये मुरायला पाहिजे. आता तुम्हाला एकदा मी ढवळून दाखवते. आता आपल्याला अजून एक किती वेळ ठेवायचं? आता 5 मिनिटं ठेवते बारीक गॅस करून. झाकून ठेवायचं? हा, झाकून ठेवते. आता आपली मस्त बघा एकदम छान झालाय. सांडग्याची भाजी एकदम घट्ट झालाय. भाताबरोबर खायला देते. कसं झालंय ते सांगा. आणि एवढं आता खुशबू आले ना गावच्या सारखी, स्वाद येतोय. आपण हे एकदम सूप म्हणून मस्त. पण पिऊ शकतो. आपण बोलतो मसूरची डाळ आहे, मसूरची डाळ रोज रोज काय खायची, तर आपल्याला असे प्रकार माहिती नसल्यामुळे ना आपण करत नाही त्याचा उपयोग. भातावरती घेऊन एकदम रेडी आहे. इकडे आपली ही अशी भाजी सुद्धा घेतली आहे, भातावर सुद्धा घेतली आहे. काय भाजीची गरज नाही. लोणचा घ्यायचा, पापड घ्यायचा, असं घ्यायचं आणि खायला सुरुवात करायची. तुम्हाला झूम करून दाखवतो, क्लोज दाखवतो. वा वा वा. आता आपण टेस्ट करूया चला. तर आपली इकडे रेसिपी तुम्ही बघितली एकदम छान झाली. आणि हे बघा इकडे आपलं हे तोडताना जरा असं प्रेस करावं लागतंय. आपला बटाटा कसा असतो, बटाटा कसा प्रेस करावा लागतो तसा. म्हणजे एक गोष्ट तर शुअर आहे की हे विरघळणार नाही लगेच त्याच्यामध्ये. हा, म्हणजे हे विरघळू नाही शकत त्याच्यामध्ये. आता मी तुम्हाला पहिला तर ग्रेव्ही टेस्ट करून दाखवतो. बस एका चमच्याने मी तुम्हाला ह्याची टेस्ट सांगू शकतो. आपल्या गावाची आठवण आली. गावी आपण कसं जेवण बनवतो, एकदम सिंपल असतं, म्हणजे थोड्यामध्येच आपलं एकदम मन भरून जातो ना, तशी एकदम रेसिपी झाली. आता मी तुम्हाला आपलं सांडगं खाऊन दाखवतो. आता मी मोठे गेले म्हणून ते तोडायची गरज लागते. आपण छोटे छोटे गेले ना ते एक एक खाऊ शकता. एकदम छान, काहीतरी वेगळा प्रकार. रेसिपीची टेस्ट मला एकदम छान आहे. भाताबरोबर काय भाजीची गरज नाही, कसली गरज नाही. असं एकदाच बनवायचं, भातावर टाकायचं. आता हे तर मी तुम्हाला टेस्टिंगसाठी दाखवलं. आता इकडे माझी बघा राईस प्लेट पण एकदम रेडी आहे. भात आहे त्याच्यावरती ते आणि मध्ये सांडगा घेतलाय बघा. आता हे मी आता तुम्हाला सांगणार, टेस्टिंग सांगितली, लगेच कॅमेरा बंद करणार, लगेच इकडे 5 मिनिटं सर्व संपवून टाकणार. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली तेही सांगा. तुमच्यासाठी बोलत होतो, तुमच्यासाठी वेगळं ठेवलं आतमध्ये भात आणि ते तुम्ही या नक्कीच खायला. आणि जाता जाता या रेसिपीला लाईक करा आणि या व्हिडिओला व्हॉट्सअपवर शेअर करा.